आजच्या या व्हिडिओमध्ये आपण LICच्या स्टॉक बद्दल बोलणार आहोत. नमस्कार, माझं नाव समीर माचवे. मी एक फायनान्शियल फ्रीडम कोच आहे आणि माझ्या या फिंदास मराठी चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजपासून बरोबर 1 वर्ष आधी भारतातल्या स्टॉक मार्केटमधली एक खूप मोठी घटना घडली. ती म्हणजे LIC या कंपनीचं लिस्टिंग झालं पहिल्यांदा ऑन द स्टॉक मार्केट. आणि ती घटना भारतीयांसाठी सगळ्यात मोठी होती बिकॉज दॅट वॉज द बिगेस्ट IPO एव्हर इन द स्टॉक मार्केट ऑफ इंडिया. 21,000 कोटीचा हा IPO होता आणि वेळ लागल्यासारखं लोकांनी त्याच्यामध्ये पैसे टाकले होते. आता आपण त्याचा आढावा घेणार आहोत की 1 वर्षानंतर आफ्टर द लिस्टिंग ऑफ IPO आज त्याची काय कंडिशन आहे. LIC बद्दल कोणाला माहित नाही, एव्हरीबडी नोज ऑफ LIC. LIC इज द लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. 1956 साली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ही कंपनी सुरू केली आणि आज त्यांचा जवळपास 60% मार्केट शेअर आहे इन द लाईफ इन्शुरन्स बिझनेस. हा मार्केट शेअर अर्थातच अनेक प्रायव्हेट प्लेयर्स आता आहेत, त्याच्यामुळे हा मार्केट शेअर वर्षानुवर्ष कमीच होतोय, वाढत नाहीये. आणि या कंपनीचा ओव्हरऑल बेस बघितला तर 280 मिलियन पॉलिसी धारक आहेत या कंपनीकडे. सो निश्चितच खूप मोठी कंपनी आहे आणि याच्या IPO ची दखल ही प्रत्येक माणसाने भारतामध्ये घेतली होती. मागच्या वर्षीचं जर यांचं आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बघितलं तर त्यांनी खूप मोठा प्रॉफिट दाखवलेला आहे. इट इज अ प्रॉफिट ऑफ 34,000 crores, 34,000 plus crores. Unfortunately, if you read the balance sheet very clearly, the reports, you will find that is a other income. त्याच्यामध्ये एक अदर इन्कम दाखवला आहे, त्याच्यात 1,61,000 कोटीचा अदर इन्कम आहे. म्हणजे मेन मूळ बिझनेस मधनं यांना पैसाच मिळालेला नाही. दॅट इज वन प्रॉब्लेम विथ दिस कंपनी. जर आपण सेल्स ग्रोथ बघितली, मागच्या 5 वर्षात एव्हरेज सेल्स ग्रोथ ही फक्त 7.92% आहे. म्हणजे याचा जो काही सेल्स आहे तो वाढत नाहीये. प्लस हा एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम आला, सम एक्स्ट्रा इन्कम ऑफ 1,61,000 crores. दॅट इज व्हॉट द कंपनी शोज ऑन इट्स बॅलन्स शीट. प्लस या कंपनीमध्ये जर आपण कॅश फ्लो बघितलं तर 50% वेळा मागच्या 6 वर्षात 3 वर्ष कॅश फ्लो निगेटिव्ह आहे. म्हणजे ये धंदे में पैसा बन नहीं रहा है. कैश फ्लो निगेटिव हो रहा है, मतलब ये धंधा पैसा बना नहीं रहा है. दैट इज व्हाट इट सेज. 50% ऑफ द टाइम इट इज मेकिंग लॉसेस. दैट इज व्हाट इट इज शोइंग. आणि या कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन हे फक्त 2% आहे. म्हणजे 100 रुपयाचा धंदा केला तर कंपनीकडे फक्त 2च रुपये राहतात. दॅट इज व्हॉट इट शोज द ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन. LICचा IPO आला मागच्या वर्षी आणि 21,000 कोटीचा हा IPO होता. लोकांनी वेळ लागल्यासारखे त्याच्यामध्ये पैसे टाकले. दिस IPO वॉज ओव्हर सबस्क्राइब्ड बाय 3.9 times. दॅट इज हाऊ द पीपल मॅडली वेंट इन टू दिस. माझ्याकडे देखील माझे बरेच क्लायंट्स त्यावेळेस विचारणा करत होते की IPO मध्ये मी पैसे टाकू का. माझं एक तत्व आहे, ज्या IPO मध्ये मी स्वतःचे पैसे टाकतो तिथेच मी लोकांना पैसे टाकायला सांगतो. आणि माझा ऍडवाइस हा होता की या IPO मध्ये मी पैसे टाकणार नाही. बिकॉज अकॉर्डिंग टू मी LIC इज नॉट अ व्हेरी एफिशियंट ऑर्गनायझेशन. अकॉर्डिंग टू मी इट वॉज द गव्हर्नमेंट्स गेम टू रेज मनी फ्रॉम द LIC's IPO. सो फॉर मी ॲज अ इन्व्हेस्टर दॅट वॉज नेव्हर अ गुड बेट. I did not put my money. And similarly मी माझ्या इन्व्हेस्टर्सला देखील हाच ऍडवाइस दिला की तुम्ही पैसे टाकू नका. आता तो ऍडवाइस योग्य होता की नाही हे मी पडताळून बघण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवतोय. LICची IPO प्राइस होती 949 रुपये. त्याची जी लिस्टिंग म्हणजे फर्स्ट ट्रेड जो झाला दॅट वॉज 867 रुपीज ऑन 17th May 2022. आणि त्या दिवशी फर्स्ट डेला क्लोजिंग 875 ची होती. तो साधारण 8.5%, 8.62% टू बी प्रिसाइज, लिस्टिंग ही लोअर साइडला झाली. आज जेव्हा आपण 1 वर्षाने बघतो तर दॅट स्टॉक इज डाऊन बाय ऑलमोस्ट 35%. आता या IPO मध्ये LIC पॉलिसी धारकांना, पब्लिकला मोठे मोठे गाजर दाखवण्यात आले होते, डिस्काउंट देण्यात आली होती. आय थिंक इट वॉज सम 45 रुपीज डिस्काउंट फॉर दी आम जनता, 60 रुपीज डिस्काउंट फॉर दी पॉलिसी धारक. आणि हे सगळे गिमिक त्यावेळेस कंपनीने केलं होतं सो दॅट दी पुअर मॅन ऑन द स्ट्रीट हु इज फायनान्शियली इलिटरेट तो ह्या IPO मध्ये इंटरेस्ट घेईल
अशा पद्धतीने त्याचं प्लेसमेंट केलेलं होतं आणि बरेच लोक त्याला बळी देखील पडले. डेटा पण आपल्याला तोच दाखवतोय. वी विल सी द डेटा इन जस्ट फ्यू मिनिट्स फ्रॉम नाव. जी भाऊ गर्दी LICच्या IPOच्या सबस्क्रिप्शनला होती, आता त्यातले बरेच लोक इकडे तिकडे पांगलेत. आपण जर LICचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे 96.5% आहे. दॅट इज द प्रमोटर ऑफ दिस कंपनी. DIIs म्हणजे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स, जे म्युच्युअल फंड्स कंपनीज आहेत किंवा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत, यांच्याकडे जो होल्डिंग आहे दॅट इज 0.9%. FIS फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स जे आहेत त्यांच्याकडे इट इज जस्ट 0.08%. नाउ आफ्टर दी promoter who is the biggest holder of the stock, 2.52% with the आम जनता. सामान्य माणसाकडे 2.5% जास्त याचं होल्डिंग आहे. म्हणजे सगळा जो IPOचा माल होता तो कोणी घेतला? सामान्य माणसाने. आणि सामान्य माणूस हा कम्प्लिटली फायनान्शियल इलिटरेट असतो. त्याला हा माल विकून टाकण्यात आला आणि गव्हर्नमेंटनी सगळी मलाई खाल्ली. दॅट इज हाऊ दी IPO वॉज प्लेस्ड. दिस इज माय ओपिनियन अबाउट इट. Nobody has to agree with it, but this is, as an investor, this is how I look at it. आणि याचं जर आपण कंपॅरिझन केलं इतर लाईफ इन्शुरन्स कंपनीशी, उदाहरणार्थ HDFC लाईफशी जर मी याचं कंपॅरिझन केलं तर HDFC लाईफ मध्ये पब्लिककडे 13.5%, DIS कडे 6.5% आणि ऑलमोस्ट 30% FIS कडे होल्डिंग आहे इन HDFC लाईफ. सेम वे जर आपण SBI लाईफ मध्ये बघितलं तर 4% होल्डिंग पब्लिकची आहे, 15% होल्डिंग DIS ची आहे आणि 25% होल्डिंग FIS ची आहे. माझा प्रश्न हा आहे, जर LIC चांगली कंपनी आहे तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्याच्यात पैसे टाकत नाही, फायनान्शियल इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्याच्यात पैसे टाकत नाही आणि फक्त पब्लिक त्याच्यात पैसे टाकते. ह्याच्या या 3 घटकांपैकी पब्लिक, DIS आणि FIS आर्थिक बुद्धी कोणाकडे जास्त आहे? निश्चितच FIS आणि DIS कडे आर्थिक बुद्धी जास्त आहे आणि ते याच्यात पैसे लावत नाही. आम जनता पैसे लगाती है. इसका मतलब क्या है? आप ही सोच के देखो. सो या सगळ्याचं 1 वर्षानंतर जर कन्क्लुजन काढायचं झालं तर माझं मत असं आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया exited 5% of LIC with a huge corpus of 21,000 crores. आणि हे सगळे पैसे प्रामुख्याने पब्लिकने त्यांना दिले. FIS ने फार दिले नहीं, DIS ने फार दिले नहीं. सारी मलाई जो थी, जो गवर्नमेंट ऑफ इंडिया को मिली, उनको मिली पब्लिक से, जनता से, आपसे, मेरे से, जिन लोगों ने इस IPO में अप्लाई किया उन लोगों से. जर LIC ही चांगली कंपनी, इफ दैट इज अ एफिशिएंट बिझनेस, ऑल ऑफ अस नो how efficient LIC is from our own experiences that we had with LIC. If it is an efficient company, then my question is, आज 1 वर्षानंतर त्याची प्राइस इज डाऊन बाय 35%. 565 ला आज हा शेअर क्लोज झालेला आहे. 35% शेअर प्राइस मध्ये नुकसान झाले पब्लिकला. ज्या शेअर होल्डर्सनी IPO मध्ये घुसून 3.9 टाइम्स त्याला ओव्हर सबस्क्राईब करून वेळ लागल्यासारखं की आपल्याला ही संधी कधीही मिळणार नाही LIC मध्ये गुंतवायची, आत्ताच घेऊन घ्या असं हपापल्यासारखी ज्या लोकांनी गुंतवणूक केली, आज त्यांच्या हातात काय तर 35% नुकसान ऑन दी शेअर प्राइस. सो माझा एक व्हिडिओ आहे की LICचा नक्की धंदा काय, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक देतो. तो व्हिडिओ पण बघा, तुम्हाला कळेल की हे असं का झालं LICचं. कारण LICचा मूळ धंदा हा लोकांना श्रीमंत बनवायचा किंवा लोकांना प्रोटेक्ट करायचा नाहीच आहे. LICचा धंदा वेगळाच आहे. जरी आपल्याला असं भासवत असले की आम्ही तुमचे कैवारी आहोत आणि वी सेल लाईफ इन्शुरन्स, दॅट इज नॉट द रिअल बिझनेस ऑफ LIC. व्हॉट इज द रिअल बिझनेस ऑफ LIC याच्यासाठी तुम्हाला माझा दुसरा व्हिडिओ बघायला लागेल आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की आज LIC मध्ये ज्या लोकांनी गुंतवणूक केली IPO मध्ये त्यांची आज ही दैना अशी का बरं आहे. 35% नुकसान शेअर प्राइस मध्ये झालेलं आहे. 875 ला फर्स्ट डे ची क्लोजिंग होती आणि आजची क्लोजिंग ऍज वी स्पीक इज 565 रुपीज. दॅट इज डाऊन बाय मोर दॅन 35%. मला जर तुम्ही विचाराल तर आज देखील ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचं मी रेकमेंडेशन देणार नाही. देर आर मेनी बेटर बिझनेसेस अवेलेबल इन इंडिया. To name a few is like Asian Paints, Pidilite, and recently I have also recommended Infosys, which is available at a much lower price and it is doing a much better job for its clients. LIC for me is not a good company for the
investors. It is a very good company for the government of India. So they are minding their own business. My question is, when will you start minding your own business? हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा आणि लाईक द्या. मेक शुअर यू पुट कॉमेंट्स ऑन द व्हिडिओ. अँड this is where I will stop for today. Bye bye. Take care. Have an abundant life.